नमस्कार मित्रांनो, अभ्यास मंत्रा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर एक प्राध्यापक भरती संबंधी ॲड आलेली आहे, तर ती बघूया. श्री मोतीरामजी शिंदे आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज माणगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा येथील ही ॲड आहे. ही ॲड विना अनुदानित कॉलेजवरील आहे, परंतु ही कायम विना अनुदानित कॉलेजवरील नाही. म्हणजेच हे कॉलेज विना अनुदानित आहे, काही दिवसांनी याला अनुदान नक्की मिळेल, अशी ही ॲड आहे. संपूर्ण ॲड आता बघूया. तर 8 प्राध्यापकाची एकूण पदे आहेत. यामध्ये प्राचार्याचं एक पद आहे. एम ए, एम.कॉम, सेटनेट, पीएचडी आणि 15 वर्षाचा अनुभव इथे मागितलेला आहे. हे एक प्राचार्याचं एक पद आहे. त्याचप्रमाणे सहाय्यक प्राध्यापक म्हणून राज्यशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र आणि समाजशास्त्र यासाठी त्यांनी एम ए 55% गुण म्हणजेच बी प्लस व नेट सेट किंवा पीएचडी या तीनपैकी एक मागितलेला आहे. त्याचप्रमाणे सहाय्यक प्राध्यापक अंशकालीन कॉमर्स विषयासाठी 3 पद आहे. यामध्ये सुद्धा एम.कॉम बी प्लस मध्ये आणि त्याचप्रमाणे नेट सेट पीएचडी हे मागितलेले आहे. उमेदवारांनी आपला अर्ज व मूळ प्रमाणपत्राच्या झेरॉक्स या 7 दिवसाच्या आत संस्थेच्या किंवा कॉलेजच्या पत्त्यावर पाठवायचे आहे. त्याचप्रमाणे एक मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे आणि पत्ता आहे श्री अवधूत बहुउद्देशीय सेवा संस्था, महिला आश्रम, सेवाग्राम रोड, वर्धा इथे पाठवू शकता, किंवा श्री मोतीरामजी शिंदे आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज माणगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा या ठिकाणी आपण आपले मूळ कागदपत्राची झेरॉक्स आणि अर्ज पाठवावा. त्याचप्रमाणे ही विनाअनुदानित जरी ही कॉलेज असेल तरी काही वर्षात या संस्थेला नक्कीच अनुदान मिळेल. तर अशाच वेगवेगळ्या प्राध्यापक भरती संबंधी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.